स्वीट फॅमिली आहे का घरात? वेलकम टू रेंट हाऊस. रेंट का हाऊस. आणि हा आहे आमचा लिव्हिंग रूम. व्ह्यू पण जबरदस्त हा. गार्डन व्ह्यू हा. माझा मोबाईल खाली पडा हो बघा, तुम्ही बघू शकता. स्कूलला जाऊचे पण हयच बस येतात आणि आज सुट्टी असल्यामुळे पोरा खेळतात. हे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आमच्या म्हणजे आम्ही आता शिफ्ट झालो अनंतम का त्या व्हिडिओ का तुम्ही लय प्रेम दिलास आणि लय लय कमेंट केलास की तुमचं स्वतःचा घर होऊ देत, असे खूप शुभेच्छा दिलास तुम्ही. आणि लय जणांनी सांगितल्याने काही तुमचं भाड्याचं असू दे कसाही असू दे आमका होम टूर द्याच म्हणून. आणि मग आम्ही पण एक्सायटेड झालो की नाही चला आपल्या सर्व सबस्क्रायबर का आपल्या सर्व फॅमिली का आपण होम टूर देऊया म्हणून. तर आजचा दिवस पण चांगला. आज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि तुमका सर्वांका जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम. आणि आजचा चांगला दिवस हा. तर आज आम्ही तुमका दाखवतो आमचा पूर्ण अनंतम म्हणजे क्लब हाऊसचा अजून आम्ही मेंबरशिप घेतली नाही, आमका वेळ नाही भेटलो. पण बाकीचं सर्व एका व्हिडिओत का मागच्या व्हिडिओत तर दाखवलं. तरी पण आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत अनंतम का काय असता, कसा दिवस जाता, कशी शांतता असता सर्व दाखवणार आहोत. आमच्या अनंतम 4 दिवस नाही झाले तसं आमची अनंतम. आमची काय आमचा होणार, आमचा अनंतम. तर मंडळी कारण तसा प्रेमच देतात. कारण इंस्टाग्रामवर माका एवढे DM होत की आम्ही पण अनंतमकर होता, तुम्ही पण इलास, मी तुमचं व्लॉग बघितलं, वेलकम. किती जणांनी वेलकम केल्याने, किती जणांनी मेसेज केल्याने आणि किती जण भेटतात रिक्षेका म्हणजे अनंतमच्या लाईन का पण मी काल होतोय कामावरसून इले तेव्हा थंय पण माका लाईनीत पण सर्व सबस्क्रायबर भेटले. म्हणजे आमचे 5,000 घरात तर 550 आपले सबस्क्रायबर आपली फॅमिली हाच. त्यामुळे बिंदास. आणि सिक्युरिटीवाले म्हणा म्हणजे आमचे अजून थंब वगैरे नाही, सिक्युरिटीवाले म्हणा किंवा ह्याचे सर्व बहुतेक आमच्या ओळखीचे आहेत. त्यामुळे आमका आहे कसं वाटतं, चांगला वाटतं ना. त्यामुळे अनोळख्या ठिकाणी इल्यासारखं वाटत नाही, आपल्याच ओळखीच्या ठिकाणी इल्यासारखं वाटतं. तर जियाची अजून तयारी नाही झाली आहे. जा जिया, TSBC विंचरून ये. तर आम्ही आता पहिले जाणार गार्डनमध्ये, ते रनिंग करणार आणि त्याच्यानंतर येणार नाश्ता करणार आणि त्याच्यानंतर तुमका होम टूर देतो. तोपर्यंत तुमका त्याचं गार्डन वगैरे सर्व दाखवतो. चला लेट्स गो गाईज. तर म्हणजे मॉर्निंग वॉकसाठी आम्ही गार्डन का इलो आणि पूर्ण ह्या पोडियमच हा. त्यामुळे मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असाल आणि नाही बघितलं असाल तर तुमका आम्ही दाखवतो. पूर्ण ह्या पोडियम हा वरती आहे आणि हा रनिंगसाठी ट्रॅक हा, झाडा वगैरे आहे सर्व दाखवतो. आणि आज जयंती असल्यामुळे हा उत्सव पण हा, ढोल ताशे वगैरे आहात, मिरवणूक हा त्यांची ती पण दाखवतो. म्हणजे हा सर्व उत्सव साजरे होतात ह्या आज काय आला बघू तुमका पण दाखवते सर आपल्याला. हाय, अरे आमचे सबस्क्रायबर पण थँक्यू. जय भीम. मस्त मस्त या भावी आमचे सबस्क्रायबर आहात. तर म्हणजे हा रनिंग करणार आहोत. मोठो एवढो ट्रॅक हा, लय मोठा. तर मी आणि दीपाली हैसून जाणार असे धावणार आणि भावी आणि जिया हैसून धावणार. जो पहिलो हय येत तो विनर. म्हणजे चला आम्ही हैसून जातो आता. हे थांब स्टार्ट करूया. तर मंडळी ती येतात हय आमका क्रॉस करतील वाटतं ती. ही बघा त्यांचं झाला पण बाय बाय त्यांचं झाला पण आणि आम्ही धावतो. जिया भावी तर मगाशी जेवण पोचली आहेत, आम्ही आता इलो. दीपाली धावत नाही फास्ट त्याच्यामुळे आता विनर हे आहेत. आम्ही दमलो, दीपाली दमला आमचा. दीपाली सवय नाही धावची. विजय असो, विजय असो. चला काय टाइमपास करताय. त्याचे काय हाल करताय बिचारा बारे का म्हणून. म्हणजे आम्ही आता गेटच्या बाहेर इलो आणि हय नारळ पाणीवालो हा वाटता. हेंका पाणी हवा झाला, ताण लागली, दमली बाबा. हेंका हाणू नको दीपाली रनिंग का. पाण्याची बॉटल घेऊनच येवा तुम्ही बाबा, आमका महाग पडत नाही तर काय.
मस्त रे फुला मोगरा फुल्लो हा का वास येतो मस्त. आणि हाय पण रनिंग करू शकतास तुम्ही, हाय पण धावतात लय. हे माका देवा टेस्टसाठी, माका पण ताण लागली या. जिया संपवलं काय? आमचा नारळ पाणी पिऊन झाला आणि दीपाली आहे आता भाजी बघता. भाजीचा टेम्पो आहे इलेलो काय घेतात टॉमॅटो घेतात, एकदम फ्रेश भाजी आहे. तर जाऊया आता घरी मंडळी. तर म्हणजे आमचं नाश्ता वगैरे आता करून झालो आणि आता वाजल्या दुपारच्या 11 आणि आम्ही देतो तुमका आमच्या भाड्याच्या घराची होम टूर. तर चला कोण काय काय दाखव, प्रत्येकानं एक एक दाखवायचं. मग काय उरलं आता आमचं बेडरूम. चला ठीक आहे, मग सर्व दाखवायचा, बाल्कनी वगैरे सर्वच, हॉल मधला पण सर्व दाखवायचा. ओके चला गाईज. जिया देता हॉलची. ओके. आणि जिया एकटीच बोलणार हा, बाकी कोणी बोलायचं नाही कारण जिया दाखवणार. थांब मी बाहेर जातोय. हा वेलकम करा. हां हां बा बेल वाजवतोय मी प्रॉपर अगदी देऊया हम तो. स्वीट फॅमिली आहे का घरात? वेलकम टू आवर रेंट का होम. रेंट का हाऊस. आणि हा आहे आमचा लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूम मध्ये पहिले येते इकडे टीव्ही जी आम्ही बघतो. टीव्ही सेट आहे हो पूर्ण. हां आणि हय काय जिया YouTube प्ले बटन. प्ले बटन टॉईस आहे वरती आणि इकडे हे ट्रॉफी वगैरे जे भेटतात. हां आणि नंतर इकडे सोफा. तो आमचा जुनोच आहे तो. तो तो जुना आहे. देवारा दाखव. आणि इकडे एक देवारा. गणपती बाप्पा मोरया. आणि इकडे येते हॉलची गॅलरी. ओके. आहे एक सुंदरसा व्ह्यू, तो पण गार्डन घेतात. वाव. आणि हे स्पेशियस आहे बाल्कनी एकदम, तुम्ही बघू शकता. ही बघा दीपाली बघता आहे सून. आणि व्ह्यू पण जबरदस्त हा, गार्डन व्ह्यू हा. माझा मोबाईल खाली पडा तो बघा, तुम्ही बघू शकता. तो पूर्ण गार्डन व्ह्यू आहे. आणि ना प्रत्येक बिल्डिंगचं नाव आहे फुलावरसून. तर हे पहिली खायची आधी तिकडे लव्हेंडरच्या पण आधी एक 15 आहे, नंतर लव्हेंडर, नंतर 17 आपली लव्हेंडर, त्याच्यानंतर कुठली आहे हा ती मॅरीगोल्ड आपली. थांब ना, इथून नाव दिसत ना, आपलं मोबाईल पण तसा आहे. हां 15 नंबर ग्लोरिया, त्याच्यानंतर लव्हेंडर 16 नंबर कुठली आहे लव्हेंडर, आणि ही आहे 17 नंबर आपली मॅरीगोल्ड, आणि 18 नंबर आहे हा, ही 11 नंबर हा इथून सुरुवात होता. आणि ही हा डॅफोडिल. आणि हाय कसली आहे त्याच्या पुढे आईशा पण नाव दिसत नाही या. डॅफोडिल नंतर कुठली आहे ती सगळ्यात क्लोज केलं ना हे बघ. हे बघा हा ह्याचं नाव समजत नाही आमच्या मोबाईलमध्ये. तर ठीक आहे चला. आणि हो सुंदर व्ह्यू आहे तुम्ही बघू शकता. मग सकाळी आम्ही गेलो होतो तर प्रत्येक वस्तूसाठी जागा, म्हणजे हे ड्रॉवर स्पेस इतके आहेत ना, हे एवढे मोठे ड्रॉवर आहे बघा. हे असे ना 3 ड्रॉवर आहेत, म्हणजे तुम्ही सामान 4 ड्रॉवर आहेत सामान ठेवू शकतास. इकडे एक ड्रॉवर आहे, परत हा 2 ड्रॉवर आहेत, हा पण 2 ड्रॉवर आहेत, प्लस ह्या साईड का हे बघा किती. हां हां हे डायनिंग टेबलसाठी जागा. आणि इकडे पण स्पेस बघा किती आहे आता, म्हणजे जागा काय काय ठेवू का वस्तू बिस्तू हे बघा आम्ही ठेवलं होतं तसे वस्तू. आणि त्याच्यानंतर फायनली आणि हे आता फोन चालू करूचा, आम्ही आता सिक्युरिटी ऑफिसला जाणार आहोत, चालू करणार म्हणजे कोण येणार तेव्हा फोन करणार आणि आम्ही सांगितल्यानंतरच वर पाठवणार, नाहीतर पाठवणार नाही. चला आता किचनला तर मंडळी ह्या स्पेस असं किचन हा आत पोचत नाही आणि 2 प्लॅटफॉर्म आहे सर. पॅरेलर गॅस ठेवलं आम्ही, आमचं जुनोच आहे तो. आणि हे खाली
आणि हे पण स्पेस बघ किती आहे. स्टोरेज केलेले स्टोरेज लय आहे. पण केलेले हय पण केलेले हे बघ. म्हणजे ते वरचे खालीच असतं आम्ही काय ठेवलेलंच नाही पूर्ण रिकामी आहे. हय पर्यंतच झाले आमचे सामान. आणि हे पण मस्त असं हे बघा आम्ही ठेवलं आहे. प्लस आहे ह्यो पण हा इलेक्ट्रिक फिल्टर पण हा त्यांचंच. आणि त्या फिल्टर आम्ही आमच्या फिल्टर मध्ये टाकतो नंतर पितो. पितो आणि प्रॉपर ना प्रत्येकासाठी जागा म्हणजे हे बघा हे का उचकी लागले पाणी द्यावा कोणीतरी बिचाऱ्या का हाय फिल्टर बघूनच उचकी लागले. आणि फ्रीज साठी जागा वॉशिंग गॅलरीत पण अजून एक बेसिन आहे. हा ही बघा तुम्ही बघू शकतास. हाय पण तुम्ही भांडी वगैरे आणि हाय पण स्टोरेज आहे. हे बघा हाय सर्व वस्तू ठेवलेले म्हणजे हयलाच घ्यायचा वॉशिंग मध्ये टाकायचा. आणि वॉशिंग मशीन साठी पण जागा आहे बघा. म्हणजे स्पीड किती थांब पाण्याची स्पीड दाखवते नाही आता हे फिरते. पाण्याचा स्पीड एवढा ना बेसिनचा दाखव ना हे बघा. आणि इकडचा दाखव इकडे पण पाण्याचा स्पीड आणि खरंच स्पेस आहे. आणि इकडनं पण व्ह्यू आहे तुम्ही बघू शकता. डॅफोडिलचा व्ह्यू आहे हे बघा. हा भावी असून या रोडवरून बस येतात थांबता. तो कॉर्नर दाखवतो आम्ही तुम्हाला. चला तर गाईच हा हॉलचं बाथरूम ए मग जिया दाखव खरी होते. हॉलचं बाथरूम आहे ना ह्यो. जिया जा हा तो पण खूप स्पेशियस आहे तुम्ही बघू शकता. आणि गरम पाणी थंड पाणी दोन्ही गिझरात लावलेले त्यामुळे त्या साईडला आतमध्ये तो पण स्पेस तुम्ही डक एरिया दाखव. हा तो बेस आहे ना. इकडे आहे टॉयलेट आणि इकडे आहे आंघोळ जागा. इकडे तुम्हाला शॅम्पू वगैरे ठेवायला जागा. चला आणि हे बघ इकडे पण स्पेस आहे भरपूर. मधलं पॅसेज आहे आणि हे पण त्याने स्टोरेज करून घेतलेली आहे. हे बघ हे पण रिकामीच आहेत पूर्ण आमचे. हे खाली थोडं सामान ठेवलं आम्ही. ते वायफाय आमचा थोडंसं सामान ठेवलं जास्त नाही ठेवलं. हे बघा आणि हे पण तुम्ही काय यूज करू शकता. हे पण बॅग वगैरे ठेवू शकता. चला चला जिया जावा. हा भावी दाखवणार ते लपडं काय झालं थांबा सांगते मी. आमचा ह्या कपाट होता तर आमका देवचा होता पण दीपालीने देऊ दिल्या नाही. आम्ही 4 महिने झाला आम्ही घेतलं त्यामुळे ना हे थोडंसा हे भावीच्या हे बघा हे स्पेस भरपूर आहे. त्याच्यानंतर हा जियाची आहे आमच्या. हा ते दाखव जियाचा दाखव. तुझा दाखवला ना अजून किती वेळा दाखवणार. आणि हा या जियाचा आमच्या कपाट डोंबारा आमच्या जिया का वेळ नसता लवकर जाता ना रागवायचा नाही आता. जिया पण देवार अरे मी सांगताय ना तर काय देवार आहे आणि तो देवार झाकलो गेलो मंदिर. देवारात पण लाईट आहे नाही ती आतमध्ये इकडे ह्याच्या मागे गेली. ह्याच्या मागे गेली हा. AC पण आहे फॅन पण आहे. हॉलमध्ये पण AC आहे आणि दोन्ही बेडरूम मध्ये AC आहे. आणि ह्यांची बाल्कनी सर्वात भारी आहे. आमका ह्यांची बाल्कनी आवडता. हा आणि आमची झाडं आम्ही हाणलं. आणि हे बघा हैसून पण व्ह्यू दिसता फुल एकदम. हो बघा जो व्ह्यू हा. आणि यांची बाल्कनी मस्त आहे कारण ना ही बाहेर इलेली आहे अशी हे बघा. आणि त्यामुळे हाय बसून ना मस्तपैकी असा बघू वाटतं. हे बघा हॉलमध्ये धावत राहता फक्त खेळूचा असला हा हॉलमध्ये झोपतास तुम्ही. आम्ही ह्यो बेड आणलो म्हणजे देवचं मन नाही येईल. आणि ह्या कपाट दीपालिका देवचं मन नाही येईल कारण कपाट एकदमच नवीन आहे. गाईज कोणाक हवा असला तर सांगा आमच्या कमेंट करा. चला आता तुम द्या काही दिवा. हा लाईट लावा सगळे लाईट लावा. ते पण लाईट लावा फॅन बंद. आता येत आहे हा थांबा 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 गाईज. अरे काय घटना करून मला वेळ लागतो.
झाला गाइस नए है नाही हे हा. या. तर मंडळी आता मास्टर बेडरूम हा मास्टर बेडरूम आमचं. काय चाललं आपलं ते खिडकी उघडतं. हे पण उघड त्या साईडला टाकते का? तवसर लोक येईल जाऊ देत लोक. तर बेडरूम गाईस जो हा आमचं स्पेशियस असो बेडरूम गादी नाही हा. त्यांच्याने गादी घेऊन गेले गादी घेऊन आम्ही आता गेले. मागवून आलो गादी. आणि ना स्पेस म्हणजे एवढं आणा आहे ह्याच्या आतमध्ये पण फुल स्पेस हा स्टोरेज स्टोरेज आहे या पूर्ण हायड्रोलिक हा वर येतात उघडला असतो पण डोंबार दिसतात म्हणून आम्ही उघडत आणि नाही. थंय असा कबाट आणि हाय पण डोंबारच हा दीपालीचो. माझा डोंबर नाही आहे. हे दीपालीने आपल्यासाठी अडवल्या लवकर ये आणि माका कोपऱ्यात दिल्या ठीक हा माझा कपाट हा. आणि असं कपाट लय आणि मोठा आहे. त्यांच्याने आपले बॅगो बिगो ठेवले गाइस सगळं क्लीन माझा कपाट आहे आणि हाय पण स्पेस हाय पण storage हा. स्टोरेज हा हय पण हा स्टोरेज मला सामान ठेवलं मेकअप सगळं मेकअपचं सामान आहे म्हणते दारूचा भरूचं आहे पूर्ण कबाट. आणि ही बाल्कनी आहे ती पण स्पेशियस आहे कॉर्नर काच आमचं रूम हा त्यामुळे भारी वाटतात तुम्ही बघू शकता. बाहेर पडल्याचे बस येत हय बस येतं ह्या कॉर्नर का ही आहे तो कॉर्नर आहे ना स्टेशनला पण जाऊचे आणि स्कूलला जाऊचे पण हयच बस येतात. आणि आज सुट्टी असल्यामुळे पोरा खेळतात हे बघा काही जागा पोडियम का ही पोडियम हा तो मास्टर बेडरूमचं वॉशरूम. तो पण आणि डक एरिया आणि हे बघा हे पण वॉशरूम हा मोठो एकदम आणि भलो मोठो डक एरिया आहे हो बघा हैसून पण जागा आतमध्ये बाहेर जाऊ पण हे बघा हे पण जागा आमच्या ह्या आम्हीच यूज करू शकतो. आता ह्या बंद पडलो होतो म्हणून हे रिपेअर काय इलं होतं त्याने खुर्ची आणून ठेवल्या ते हयच आहे तरी मी म्हणते एक खुर्ची गायब झाली आहे. चला तर चला आता बाहेर झाला ना दाखव आता काय ना दाखवचा सर्व दाखवून झालं ना. एकदम स्पेशियस आहे. तुमका खयचं रूम आवडलं हां तुमका ह्याच्यातला काय आवडला तर नक्की सांगा. रेंट किती आहे तो पण तुम्ही विचारला असता आम्ही सांगू. आणि हॉल सर्वात भारी हॉल आहे मस्त वाटतं हॉलमध्ये हा हॉल हेच आहे आणि खूप स्पेस आहे म्हणजे खूपच आणि एल टाईप हा त्यामुळे मस्त आहे. हे बघा सोपं जुनं वाटतं. सोप्यानं आमच्या जरा माती केल्या जरा नवीन सोपं असतं ना भारी वाटलं असतं पण ठीक आहे घेऊ आम्ही पुढे तर मंडळी होम टूर करून दमली आधी आणि काय खातात आता आता कलिंगड कलिंगण खात आणि ह्या काय घरी खैसून आणलास जरी विकत आणलेले खैसून ऑनलाईन हे झेप्टोवरून महागायलो घरे कारण फणस नाही अजून गावले आमका टेस्ट का सांग जी जरा खाऊन झेप्टोवाल्यांचे कापे घरे होतं कशा कच्चे लागतात ना जरा कच्चे सारखे लागतात. दमलाच पिकलो नाही लागतं